Hello everyone. In today's lecture, we are going to discuss about localized type of type III hypersensitivity reaction, also known as Arthus reaction. The mechanism of this reaction was first time explained by the Nicholas Maurice Arthus in the year 1903. Therefore, these reactions or localized type of type III hypersensitivity reactions are commonly known as Arthus reaction. He was a physician and he repeatedly injected the horse serum into the rabbit, and after 3 to 4 subsequent injection he observed the formation of edema in the rabbit. When he studied the reaction, after studying that reaction, he explained the mechanism of localized type of type III reaction known as a Arthus reaction. In the localized inflammatory reaction, usually we observe the necrosis within few hours. So the basic difference between the localized and generalized type of type III reaction is the localized type of type III reactions are usually observed only in those animals which have high level of circulating antibody specifically for the particular antigen. एक डिफरन्स लक्षात घ्या. ह्याच्या आधीच्या लेक्चर्समध्ये आपण बघितलं आहे की जनरलाइज्ड टाईप ऑफ टाईप III हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन, ज्याचं आपण एक्झाम्पल बघितलं होतं सीरम सिकनेस. सीरम सिकनेसमध्ये आपण बघितलं की आफ्टर ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ द फॉरेन सिरम आफ्टर अ वीक और आफ्टर फ्यू डेज आपल्याला ह्या रिॲक्शन दिसतात. पण लोकलाइज्ड टाईप ऑफ टाईप III रिॲक्शन आर्थस रिॲक्शन ह्या इमिजिएटली दिसतात आफ्टर 4 to 6 hours. आणि ह्या रिॲक्शन फक्त कोणाच्यात दिसतात? अशा इंडिव्हिज्युअलमध्ये की ज्यांच्यामध्ये प्रिव्हियसली एखादा अँटीजन, जो अँटीजन आपण म्हणूया त्या अँटीजनला तो इंडिव्हिज्युअल एक्सपोज झालेला आहे, ज्या अँटीजनच्या अगेन्स्ट त्याच्यामध्ये हाय लेवल ऑफ सर्क्युलेटिंग अँटीबॉडीज आहेत, त्यांच्यामध्येच आपल्याला लोकलाइज्ड टाईप ऑफ टाईप III रिॲक्शन्स बघायला मिळतात. युजली when the antigen enter inside the sensitized individual or the individual which contains a very high level of circulating antibody via injection or inhalation, this individual shows the localized type of reaction called Arthus reaction. या रिॲक्शनमध्ये आपल्याला सिम्पटम्स काय दिसतात? तर लोकलाइज्ड रिॲक्शन का म्हटलं ह्याला? कारण ज्या साईटने अँटीजन बॉडीमध्ये आलेला आहे त्याच साईटला, ज्या साईटमधून अँटीजन एंटर झाला आहे त्याच साईटमध्ये असलेले जे काही टिश्यूज आहेत, लोकल एरियामधले जे टिश्यू आहेत, फक्त त्याच टिश्यूमध्ये आपल्याला इन्फ्लमेशनच्या रिॲक्शन दिसतात. म्हणून ह्याला आपण लोकलाइज्ड टाईप ऑफ हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन म्हटलं आहे. युजली आपण म्हटलं की हे अँटीजन बॉडीमध्ये कुठल्या रूटने येतात? एकतर इंजेक्शन म्हणजे डायरेक्टली ब्लडमध्ये येतील, किंवा आपण म्हणूयात वाया इन्हालेशन येतील. कुठे? लंगमध्ये येतील. वाया इन्हालेशन और वाया इंजेक्शन जेव्हा हे बॉडीमध्ये एंटर होतात त्यावेळी कॉमनली इन्व्हॉल्व असलेले ऑर्गन कोणते कोणते आहेत? तर आपण म्हणूयात एकतर आहे स्किन आणि दुसरं आहे ते म्हणजे लंग. मग युजली आर्थस रिॲक्शन जेव्हा आपण म्हणतो, लोकलाइज्ड टाईप ऑफ हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन म्हणतो, याचा रिझल्ट काय होतो? तर इट रिझल्ट्स इन टू द लोकलाइज्ड टिश्यू अँड वॅस्क्युलर डॅमेज. जो वॅस्क्युलर डॅमेज होणार आहे, टिश्यू डॅमेज होणार आहे, तो लोकलाइज्ड असणार आहे. अँड देअरफॉर वी ऑब्झर्व द इडिमा मीन्स ॲक्युमुलेशन ऑफ द फ्लुइड अँड इरिदमा दॅट इज ॲक्युमुलेशन ऑफ द रेड ब्लड सेल्स युजली ऑकर्स ॲट द साईट ऑफ एंट्री ऑफ द अँटीजन. ज्या साईटमधून अँटीजन एंटर झाला आहे त्याच साईटला आपल्याला युजली इडिमा, इरिदमा आणि टिश्यू डॅमेज ऑब्झर्व होतो. म्हणून त्याला लोकलाइज्ड टाईप ऑफ रिॲक्शन म्हटलं आहे. ॲज यू कॅन सी इन द डायग्राम ऑल्सो, आपण काय म्हणतो आहे की कोणामध्ये होत आहेत ह्या रिॲक्शन? अशा इंडिव्हिज्युअलमध्ये की ज्यांच्यात त्या पर्टिक्युलर अँटीजनच्या अगेन्स्ट हाय टायटरमध्ये सर्क्युलेटिंग अँटीबॉडीज आहेत. अशा इंडिव्हिज्युअलमध्ये जेव्हा तोच सेम अँटीजन एंटर होईल तर तो एंटर झाल्या प्रिव्हियसली फॉर्म हाय लेवल ऑफ सर्क्युलेटिंग अँटीबॉडीज असल्यामुळे काय होईल? अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स विल गेट फॉर्म. अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स फॉर्म झाल्यामुळे इट ॲक्टिवेट द कॉम्प्लिमेंट सिस्टीम. जेव्हा कॉम्प्लिमेंट सिस्टीम ॲक्टिवेट होईल, ड्यू टू द ॲक्टिवेशन ऑफ द कॉम्प्लिमेंट सिस्टीम जे काही ब्रेकडाऊन प्रोडक्ट तयार होतील, कोणकोणते? C3A, C4A, C5A, all these component act as a anaphylatoxin. They bind with the mast cell
अँड ॲक्टिवेट द मास्ट सेल, ते मास्ट सेलला बाइंड होतील आणि मास्ट सेलला ॲक्टिवेट करतील. वेन द मास्ट सेल गेट ॲक्टिवेटेड इट अंडरगो डिग्रॅन्युलेशन, मास्ट सेल ॲक्टिवेट होऊन तिचं डिग्रॅन्युलेशन होईल. जेव्हा मास्ट सेलचं डिग्रॅन्युलेशन होईल त्यावेळी त्यातले मेडिएटर्स रिलीज होतील विच मेनली कंटेन्स द हिस्टामाइन. आणि हे मेडिएटर्स काय करतील, देन दीज मेडिएटर्स बाइंड विथ द नियरबाय blood vessels and blood capillaries and causes the vasodilation and increase the permeability of the blood vessels, की ज्याच्यामुळे लार्ज नंबर ऑफ न्यूट्रोफिल्स काय होतील, आता ब्लड वेसल्समधून किंवा आपण म्हणूयात कॅपिलरीजमधून मूव्ह होऊ शकतील इझिली अँड दे एंटर ॲट द साईट ऑफ अँटीजन एंट्री. ज्या साईडला अँटीजन एंटर झाला आहे, जिथं अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स झाला आहे, तिथं या सगळ्या न्यूट्रोफिल्स ॲक्युम्युलेट होतील. या न्यूट्रोफिल्सला त्या साईटला कोण अट्रॅक्ट करतं, तर ब्रेकडाऊन प्रोडक्ट ऑफ द कॉम्प्लिमेंट सिस्टीम विच इन्क्लूड C3A, C5A and C5B6-7. All these breakdown product act like a chemotactic factor for the neutrophils. They chemotactically attract the neutrophil at the site of अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स फॉर्मेशन, जिथं तो कॉम्प्लेक्स फॉर्म झाला आहे. आता लोकलाइजच्या केसमध्ये जिथं अँटीजन एंटर झाला आहे तिथंच हा कॉम्प्लेक्स तयार झाला आहे, तिथं काय होईल, सगळे न्यूट्रोफाईल्स ॲक्युम्युलेट होतील. आता ह्याच कॉम्प्लिमेंट सिस्टीमचा आणखी एक ब्रेकडाऊन प्रोडक्ट आहे ज्याला आपण म्हटलं होतं C3B. सो विथ द हेल्प ऑफ दॅट C3B, जो काय म्हणून काम करतो, ऑप्सोनिन म्हणून काम करतो, दिस C3B कोट द अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स, अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्सला जाऊन तो बाइंड होईल. ह्याच C3Bसाठी न्यूट्रोफिलच्या सरफेसवर काय आहेत, रिसेप्टार आहेत, ज्याला आपण काय म्हटलं, CR1 रिसेप्टार. सो विथ द हेल्प ऑफ दिस CR1 रिसेप्टार neutrophil bind with the antigen antibody complex and they try to engulf this antigen antibody complex. While trying to engulfing this antigen antibody complex, it release certain lytic enzymes. So the release of that lytic enzymes mainly causes the necrosis of that local tissue, की ज्या एरियामध्ये लायटिक एन्झाईम्स रिलीज झालेत तिथल्या रिजनमधले लोकल एरियामधले टिश्यूज काय होतील, डॅमेज होतील, विच कॉजेस द tissue damage and it results into the edema due to the increased in the blood capillary permeability of the blood vessel and due to the increased diameter of blood vessel, means due to the vasodilation and increase in the permeability of the blood vessel we observe the erythema. कारण तेवढ्या रिजनमधला ब्लड फ्लो इन्क्रीज होईल, ज्यामुळे आपल्याला काय दिसेल, ॲक्युम्युलेशन ऑफ द रेड ब्लड सेल ॲट द साईट ऑफ अँटीजन अँटीबॉडी कॉम्प्लेक्स फॉर्मेशन. त्यामुळे ह्या सगळ्या रिॲक्शन्स म्हणजे कॉम्प्लिमेंट सिस्टीमचं ॲक्टिवेशन, न्यूट्रोफिल्सचं ॲक्युम्युलेशन, न्यूट्रोफिलमुळे होणाऱ्या टिश्यूचं डॅमेज आणि त्याचबरोबर त्याचबरोबर कॉम्प्लिमेंट सिस्टीमच्या फिक्सेशनमुळे होणारं टिश्यूचं डॅमेज, ह्या सगळ्या गोष्टी कुठं होणार आहेत, तर ज्या साईटला अँटीजन एंटर झाला होता त्याच साईटला होणार आहेत. त्यामुळे आपण म्हणूयात ह्या सगळ्या रिॲक्शन कशा आहेत, लोकलाइज्ड आहेत. मग असे कोणते कोणते अँटीजन आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला लोकलाइज्ड टाईप ऑफ हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन, ज्याला आपण आर्थस रिॲक्शन म्हणतो, ते ऑब्झर्व होतात. तर युजली आर्थस रिॲक्शन्स आर कॉमनली नोन ॲज अ फार्मर्स लंग when developed by inhalation of thermophilic actinomycetes. आपण आत्ताच मगाशी मेन्शन केल्याप्रमाणे आर्थस रिॲक्शन, युजली आर्थस रिॲक्शनमध्ये किंवा लोकलाइज्ड रिॲक्शनमध्ये अँटीजन कुठल्या रूटने एंटर होतो तोच पार्ट फक्त काय होणार आहे, अफेक्ट होणार आहे. आणि एंटर होण्याचे आपण 2 पोर्टल सांगितले, एक तर वाया इन्हालेशन और वाया इंजेक्शन, म्हणजे इंजेक्शन थ्रू एकदा तो स्किनमध्ये येईल किंवा इन्हालेशन थ्रू तो लंगमध्ये येईल. सो कॉमनली ऑब्झर्व होणारे जे काही आपण सगळे नावं बघतोय ते कशाशी असोसिएटेड आहेत, तर लंगशी आहेत. आपण म्हणूयात फार्मर्स लंग और पिजन फॅन्सियर्स और पिजन ब्रीडर्स लंग, मशरूम ग्रोवर्स लंग अँड लायब्रेरियन्स लंग. ह्या सगळ्या जी कंडिशन आहेत, ह्या सगळ्या कंडिशनमधलं जे मेकॅनिझम आहे ते मेकॅनिझम सेम आहे. आर्थस रिॲक्शनच्याच मेकॅनिझममुळे ह्या सगळ्या कंडिशन आपल्याला बघायला मिळतात. फक्त आपण नावं वेगवेगळी का दिली आहेत, कारण वेगवेगळ्या कंडिशनमध्ये ड्यू टू देअर ऑक्युपेशन समटाईम्स सम इंडिव्हिज्युअल केम इन कॉन्टॅक्ट विथ द कॉमन ॲलर्जन अगेन अँड अगेन. इथं एक गोष्ट लक्षात घ्या की इन केस ऑफ सिरम सिकनेस,
फॉरेन अँटीजन एकदाच बॉडीमध्ये येईल आणि त्याच्या अगेन्स्ट काय होतील, अँटीबॉडीज तयार होतील आणि त्याच्यानंतर रिॲक्शन डेव्हलप होतील. त्यामुळे त्यासाठी लागणारा वेळ जास्त आहे. मात्र आर्थस रिॲक्शनमध्ये आपण काय म्हणतोय की आर्थस रिॲक्शनचे आपण जे काही एक्झाम्पल बघितलेत त्या एक्झाम्पलमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की ह्या सगळ्या एक्झाम्पलमध्ये ड्यू टू देअर ऑक्युपेशन जे इंडिव्हिज्युअल एखाद्या कॉमन अँटीजनच्या कॉन्टॅक्टमध्ये नेहमी येतात, फक्त त्यांच्यामध्येच आपल्याला त्या पर्टिक्युलर अँटीजनच्या अगेन्स्ट हाय टायटरमध्ये अँटीबॉडीज बघायला मिळतात. अँटीबॉडीज हाय टायटरमध्ये बघायला का मिळतात? कारण फ्रिक्वेंटली जेव्हा एक इंडिव्हिज्युअल सेम अँटीजनच्या कॉन्टॅक्टमध्ये अगेन अँड अगेन येणार आहे त्यावेळी त्याच्यातल्या बी सेल्स ॲक्टिवेट होतील आणि त्या बी सेल्स त्या पर्टिक्युलर अँटीजनच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार करतील, ज्या अँटीबॉडीज प्रिव्हियसली फॉर्म किंवा आपण म्हणूयात हाय नंबरमध्ये, ज्याला आपण म्हणतो हाय लेवलमध्ये किंवा हाय टायटरमध्ये सर्क्युलेटिंग अँटीबॉडीज काय आहेत त्या इंडिव्हिज्युअलच्या ब्लडमध्ये प्रेझेंट आहेत, त्यांच्यामध्येच आपल्याला काय बघायला मिळतात, असे लोकलाइज्ड रिॲक्शन बघायला मिळतात. मग त्यातलं पहिलं एक्झाम्पल आपण काय म्हटलं तर आपण युजली कॉमनली जे इन्फेक्शन होतं किंवा आपण म्हणत इन्व्हॉल्व असलेला ऑर्गन आहे तो कुठला आहे, लंग आहे. सो ड्यू टू द इन्हालेशन ऑफ बॅक्टेरियल स्पोर्स और फंजाय और ड्राईड फिकल प्रोटीन्स कॉमनली न्यूमोनायटिस और ॲल्व्हिओलायटिस इज ऑब्झर्व्ड. म्हणजे आर्थस रिॲक्शनमध्येच काय होतं, न्यूमोनायटिस और ॲल्व्हिओलायटिस, इन्फ्लमेशन ऑफ लंग और ॲल्व्हिओलर सॅक, ज्याला आपण म्हणतो न्यूमोनायटिस और ॲल्व्हिओलायटिस. निमोनिया ही एक कॉमन कंडिशन आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या लंगमध्ये ज्या स्मॉल एअर सॅक्स आहेत ज्याला आपण म्हणतो ॲल्व्हिओलाय, त्या कशा असतात, एम्प्टी आहेत, त्याच्यात काय आहे, एअर प्रेझेंट असते. त्या सॅकमध्ये जेव्हा कुठल्या ना कुठल्या रिझनने एखादं फ्लुईड, मग ते फ्लुईड काही असू शकतं, पस असेल, म्युकस किंवा पसने जेव्हा ती एम्प्टी एअर सॅकमध्ये फ्लुईड भरतं, म्हणजे जेव्हा लंगमध्ये फ्लुईड भरतं, त्या कंडिशनला निमोनिया म्हणतात. हे एक सिम्पटम आहे, त्याचे कॉजेस वेगवेगळे असू शकतात. आता इथं आपण म्हणतो निमोनियाचं कॉज कोण आहे, तर इथं निमोनियाचं कॉज किंवा निमोनिया कशामुळे झाला आहे तर ड्यू टू द ॲक्टिवेशन ऑफ द टाईप III हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन. या रिॲक्शन ॲक्टिवेट कोणामुळे झाल्यात तर काही कॉमन ॲलर्जनमुळे. मग जेव्हा काही ॲलर्जनमुळे जेव्हा आपण म्हणूयात इन्फ्लमेशन ऑफ द ॲल्व्हिओलाय होईल, ॲल्व्हिओलर सॅकचं इन्फ्लमेशन होईल, त्यावेळी आपण त्याला म्हणतो ॲल्व्हिओलायटिस और निमोनायटिस. मेनली कुठल्या ॲलर्जनमुळे किंवा अँटीजनमुळे या टाईप III हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन आपण म्हणूयात लंगमध्ये ॲक्टिवेट होऊ शकतात, तर बॅक्टेरियल स्पोर्स आहेत, फंजा आहेत किंवा ड्राईड फिकल प्रोटीन्स आहेत की ज्याच्यामुळे निमोनायटिस होतं. आता हे निमोनायटिस कोणामध्ये होतं आणि कशामुळे होतं त्याच्यावर आपण त्याला कॉमन नावं दिलेली आहेत, जे आपण पहिलं एक्झाम्पल म्हणतो की म्हणतात बर्ड फॅन्सियर्स लंग और पिजन फॅन्सियर्स लंग. काही लोक छंद म्हणून काय करतात की पक्षी पाळतात, त्यातल्या त्यात आपण म्हणूयात पिजन. हे जे सगळे बर्ड्स आहेत, all these birds have a gland called a preen gland which is present under the base of the bird's tail and it spread over the feathers. When this dust if inhaled can cause the respiratory problem in the human. हा एक आस्पेक्ट झाला. आपण म्हणूयात की जे बर्ड आपण म्हणूयात फक्त आवड आहे म्हणून जे पक्षी सांभाळतात त्यांच्यामध्ये त्या बर्ड्समुळे जे काही पार्टिकल्स किंवा आपण म्हणूयात जे डस्ट जनरेट होती आहे, कंटिन्युअसली ती डस्ट इन्हाल केल्यामुळे जेव्हा फ्रिक्वेंटली जेव्हा एखादा इंडिव्हिज्युअल त्या डस्टच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, त्या डस्टच्या अगेन्स्ट त्याच्यामध्ये अँटीबॉडीज जेव्हा तयार होतील आणि अशा हाय टायटर अँटीबॉडीज तयार झालेल्या इंडिव्हिज्युअलमध्ये जर परत हा डस्ट पार्टिकल गेला तर विदिन अ फ्यू आवर्स त्याच्यामध्ये काय होतील, काही सिम्पटम्स आपल्याला दिसतात. आणि मेनली त्याला कुठला ऑर्गन त्याच्या बॉडीतला अफेक्ट होतो तर आपण म्हणूयात लंग. मग जेव्हा आपण म्हणूयात बर्ड्सच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे जेव्हा ॲल्व्हिओलायटिस किंवा निमोनायटिस आपल्याला दिसतं त्या कंडिशनला म्हणतात मग पिजन फॅन्सियर्स डिसीज और बर्ड फॅन्सियर्स लंग.
दुसरी कंडिशन आहे पिजन फॅन्सियर्स लंग आणखी होण्याचं रिझन म्हणजे की जेव्हा कोणतरी आवड म्हणून असे पक्षी खूप पाळत असतं त्यावेळी त्यांचे जे काही ड्रॉपिंग आहे ते जेव्हा सॉईलमध्ये जाईल आणि ड्राईड सॉईलमधले त्यांचे जे प्रोटीन्स आहेत ते एनहाल केल्यामुळे सुद्धा पिजन फॅन्सियर्स डिसीज होते. नेक्स्ट ॲप आपण म्हणतो आहे आर्थस रिॲक्शनच आहे, पण मात्र जेव्हा त्याच्यात लंग इन्व्हॉल्व आहे आणि ऑक्युपेशन काय आहे त्या इंडिव्हिज्युअलचं तर फार्मर्स लंग म्हणतात. मग फार्मर्स लंग का म्हणतात? बिकॉज फार्मर्स लंग केव्हा डेव्हलप होतं? आफ्टर द इन्हालेशन ऑफ थर्मोफिलिक ॲक्टिनोमायसिड्स. आपल्याला माहिती आहे थर्मोफिलिक ॲक्टिनोमायसिड्स मेनली कुठं प्रेझेंट असतात? एक तर सॉईल आणि दुसरं आपण म्हणूयात हेवर, मेनली कुठे? सॉईलमध्ये. सो फार्मर्स ड्यू टू ऑक्युपेशन सारखं सॉईलच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात आणि त्यांनी जर खूप लार्ज अमाऊंटमध्ये सारखं आपण म्हणूयात असे थर्मोफिलिक ॲक्टिनोमायसिड्स इन्हाल केले की त्यांच्यामध्ये मग काही ॲलर्जिक रिॲक्शन डेव्हलप होतात लंगशी रिलेटेड, की ज्याला आपण म्हणतो आहे फार्मर्स लंग. नेक्स्ट एक्झाम्पल जे आहे त्याला आपण म्हणतो आहे मशरूम ग्रोवर्स डिसीज. मशरूम ग्रोवर्स डिसीज युजली जे मशरूम ग्रोवर्स आहेत त्यांच्या ऑक्युपेशनमुळे मशरूम ग्रो करण्यासाठी त्यांना जे हे लागतं आपण म्हणूयात त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये किंवा सारखं आल्यामुळे आपण म्हणूयात की जे गवत आहे किंवा आपण म्हणूयात जे हे आहे त्याच्यावर जे प्रेझेंट असलेले खूप लार्ज अमाऊंटमधले थर्मोफिलिक ॲक्टिनोमायसिड्स आहेत त्यांचे स्पोर्स इन्हाल केल्यामुळे सुद्धा अशा मशरूम ग्रोवर्समध्ये ज्या लंग्सच्या डिसीज दिसतात त्याला आपण म्हणतो आहे मशरूम ग्रोवर्स डिसीज. Similarly, librarian lung. It results from the inhalation of dust generated from the old books. इथं आपण काय बघितलं तर आपण आज बघतो की लोकलाइज्ड टाईप ऑफ टाईप 3 हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन किंवा आर्थस रिॲक्शन, आणि होते कोणामध्ये ती फक्त अशा इंडिव्हिज्युअलमध्ये की ज्यांच्यात एखाद्या पर्टिक्युलर अँटीजनच्या अगेन्स्ट खूप हाय लेवलमध्ये सर्क्युलेटरी अँटीबॉडीज आहेत. आणि आपण बघितलेल्या प्रत्येक एक्झाम्पलमध्ये आपल्याला लक्षात येईल की कुठल्या ना कुठल्या तरी रिझनमुळे, ऑक्युपेशनमुळे किंवा आपण म्हणूया हॉबीजमुळे काही इंडिव्हिज्युअल एखाद्या अँटीजनच्या कॉन्टॅक्टमध्ये सारखं येतात. अशा इंडिव्हिज्युअलमध्ये जेव्हा त्या पर्टिक्युलर अँटीजनच्या अगेन्स्ट हाय टायटर अँटीबॉडीज असतील तर त्यांच्यामध्येच फक्त आपल्याला काय दिसतं? लोकलाइज्ड टाईप ऑफ टाईप 3 हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन. आता ह्या लोकलाइज्ड टाईप 3 हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शनमध्ये किंवा आपण म्हणूया टाईप 3 हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शनचं सेम मेकॅनिझम आपल्याला बऱ्याच ऑटो इम्युन डिसीजेसमध्येही बघायला मिळतो. फॉर एक्झाम्पल ऑटोइम्युन डिसीजेस लाईक रुमॅटेड आर्थरायटिस असेल किंवा सिस्टेमिक ल्युपस इरिथमॅटस असेल और ग्लोमेरुलोनेफ्रायटिस असेल, या सगळ्या ज्या डिसीजेस आहेत ऑटो इम्युन डिसीजेस ज्या आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहे, या सगळ्यांच्या मेकॅनिझम कोणाशी सिमिलर आहे? टाईप 3 हायपरसेन्सिटिव्हिटीचा जो मेकॅनिझम आहे तोच मेकॅनिझम आपल्याला या सगळ्या ऑटो इम्युन डिसीजमध्ये बघायला मिळतो. इथं आपलं ऑटो इम्युन इथं आपण आर्थस रिॲक्शन लोकलाइज्ड टाईप ऑफ टाईप 3 हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन कंप्लीट झालेलं आहे. इन द नेक्स्ट लेक्चर वी विल गोइंग टू डिस्कस अबाउट ऑटो इम्युन डिसीजेस.